माझे वडील कैलासवासी अनंत नलावडे यांच्या स्मृती प्रित्यर्थ कणकवली शहराला वैकुंठ रथ अर्पण करणार असल्याचं नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं। सिंधुदुर्ग तसेच रत्नागिरी जिल्ह्यात वैकुंठ रथ सुविधा उपलब्ध नसून प्रथमच कणकवली शहरात वैकुंठ रथ उपलब्ध होतोय। यावेळी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, बांधकाम सभापती ॲडव्होकेट विराज भोसले, नगरसेवक अभिमुसळे उपस्थित होते। पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश असा आहे की कणकवली शहरामध्ये मी आज माझ्या कैलासवासी अनंत उर्फ भाई नलावडे यांच्या स्मरणार्थ कणकवली शहराला एक स्वर्गरथ आता लोकार्पण सोहळा मी करणार आहे। आणि हा स्वर्गरथ किंवा वैकुंठ रथ अशी दोन नावं त्याला दिली जातात की रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये वैकुंठ रथ किंवा स्वर्गरथ आपल्या कुठेच नव्हता। तर कोल्हापूर आणि पुण्यासारख्या ठिकाणी स्वर्गरथ हे आहेत आणि त्याच अनुषंगाने त्याचं प्रमुख कारण असं आहे की माणूस जिवंत असताना माणसाची आपण सगळी सेवा करतो किंवा त्याला मान सन्मान देतो, पण आपला व्यक्ती, एखादा जवळचा व्यक्ती मयत झाल्यानंतर त्या व्यक्तीचं म्हणजे पूर्वी खांदे लावून न्यायची प्रथा होती, मग ती आता शहरीकरण झालं आणि लोक वेगळ्या विचाराने जायला लागली आणि ॲम्ब्युलन्समध्ये त्या व्यक्तीला त्याच्या व्यक्तीचा देह ठेवला जातो आणि ॲम्ब्युलन्समध्ये मधून तो व्यक्तीला घेऊन जातात। तर हे कुठेतरी मनामध्ये आमच्या थोडंसं शल्य होतं की आपलं एवढा मोठा माणूस आणि त्याला ॲम्ब्युलन्समध्ये घालून नेतात। तर आता तो मी स्वतःच्या खर्चाने एक मोठा स्वर्गरथ घेतलेला आहे। टाटाची गाडी आहे आणि त्याला मॉडिफिकेशन करून कोल्हापूरवरून ती मी गाडी आणलेली आहे आणि तो स्वर्गरथ आता मी या कणकवली शहराला माझ्या वडिलांच्या नावाने लोकार्पण सोहळा करणार। लोकार्पण सोहळा करत असताना मी कणकवली शहरातील पाच प्रमुख व्यक्ती जे बोलवले आहेत की त्यांचं कणकवली शहराला योगदान आहे। ह्या 5 प्रमुख व्यक्ती कोण आहेत तर त्याच्यामध्ये संजय मालणकर आहेत, रमेश काळशेकर आहेत, भरत उबाळे आहेत, संजय मालणकर, रमेश काळशेकर, भरत उबाळे, अण्णा कोदे, समीर पारकर आणि सदा पारकर। अण्णा कोदे, समीर पारकर, सदा पारकर या प्रमुख 5-6 लोक माझे कणकवली शहरातील नागरिक आहेत, जे कणकवली शहरातील कोण व्यक्ती मयत झाल्यानंतर तातडीने धावत जाऊन त्यांची सगळी प्रोसिजर ते करतात। म्हणून मी आजची चावी, या रथाची चावी मी त्यांच्याकडे सुपूर्द करणार। ही चावी, रथाची चावी ही 2 कणकवलीतील माझे प्रतिष्ठित 2 नागरिक बोलवले जे ते सुद्धा ह्या प्रभावात असतात। तर परबवाडीतले आमचे शिवाजी परब आहेत, आलेले आहेत, ते मागे बसले, आणि प्रकाश परब, हे दोघे जण या रथाची चावी या 6 व्यक्तींना प्रदान करतील आणि हा रथ, त्याला वैकुंठ रथ म्हणतो किंवा त्याला स्वर्गरथ म्हणतो, हा रथ कणकवली शहरामध्ये माझा कोणताही नागरिक जर मयत झाला तर त्याला माझ्याकडून मोफत सुविधा मिळणार आहे, त्याच्याकडून फी घेतली जाणार नाही। हा रथ कणकवली शहरासाठी आहे। समजा मला माहिती आहे की हा रथ माझ्याकडून सावंतवाडीत मागला जाईल, कुडाळात कोण मयत झाला तर मागला जाईल, पण त्यांना माझी तुमच्या माध्यमातून सांगणं की त्यांनी तो रथ दिला जाईल त्यांना सुद्धा, पण प्राधान्य कणकवली शहरात जर कोण काय झालेलं असेल दुःख तर तो कणकवली शहराला प्राधान्य आणि त्याच्यानंतर त्यांना दिला जाईल। कनेडी असेल, कलमट असेल तर त्यांनी पेट्रोल घालायचं आणि आपला ड्रायव्हर द्यायचा आणि घेऊन जायचं। ह्या रथाला एवढी मागणी आहे कोल्हापूर आणि पुण्यामध्ये, म्हणजे याचा मी सगळा अभ्यास केल्यानंतर मी हा रथ घेतलेला आहे। त्याच्यामुळे फर्स्ट रेफरन्स म्हणजे पहिली कणकवली शहराला आपण हा रथ उपलब्ध करून दिलेला आहे। म्हणजे कणकवली शहरातला नागरिक जर कोण मयत झालं तर त्याला दिला जाईल आणि त्याच्यानंतर बाहेर असेल तर त्याने पेट्रोल घालायचं आणि ड्रायव्हर द्यायचा। कणकवली शहरातल्या कोणही, माझा 2 ब्रिजच्या मध्ये माझं शहर एरिया आहे, त्यामध्ये जर कोण मयत झाला तर त्याला गाडी, माझा ड्रायव्हर आहे, माझ्या गाडीचं माझं पेट्रोल आहे आणि मोफत गाडी दिली जाईल। त्याला गाडीमध्ये सिस्टम मी तुम्हाला गाडी खाली आलेली आहे, आता ती तुम्हाला दाखवतो की अशी अद्ययावत गाडी आपण तयार केलेली आहे की कणकवली शहरातील नागरिकांची, म्हणजे ज्या माझे कोण कणकवली शहरातला जो नागरिक मयत होईल
त्याची व्यवस्था व्यवस्थितरित्या त्याच सन्मानाने त्याला आपण पूर्ण गाडी सजवून, म्हणजे कोणतरी आणखी मोठा व्यक्ती मयत झाला तर तो त्यांची इच्छा असते मुलांची की तो सजवून न्यायचं, तर सजवण्याची सुद्धा सगळी सिस्टम त्याला केलेली आहे. मी तुम्हाला इथलं सगळं झाल्यानंतर खाली मी तुम्हाला नेणार आहे. ती चावीचा लोकार्पण सोहळा 2 शिवाजी परब आणि प्रकाश परब हे करतील. आणि या लोकांकडे मी नावं सांगितलेली होती, ह्या सगळे संजय मानकर असतील, भरत उबाळे असतील, अण्णा कोदे, रमेश काळशेकर, या लोकांकडे चावी देते. आणि ही गाडी आजपासून कणकवली शहरातील माझ्या नागरिकांसाठी मोफत सुविधा देण्याचं काम करेल. त्याला लाईट सिस्टीम आहे, म्हणजे लोकांवर लाईट पडण्यासाठी 2 लाईटी लावलेल्या आहेत. त्या बसणार जिथे आपण बॉडी ठेवणार आणि जिथे त्यांची फॅमिली बसणार तिथे पण लाईटच्या व्यवस्था आहे. त्याला साऊंड सिस्टीम आहे, म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम पेन ड्राईव्ह लावला की ते म्हणत गाडी जाणार. त्याला स्पीकर लावलेला आहे, म्हणजे आपल्याला ते म्हणायला सुद्धा नको अशा पद्धतीने अद्ययावत गाडी आहे. आणि त्या पद्धतीने आपण ह्या शहरासाठी मी माझ्या वडिलांच्याच माझे वडील उपसरपंच होते 5 वर्ष, माझे वडील कंझ्युमर सोसायटीचे 15 वर्ष चेअरमन होते. आणि त्यांची सामाजिक बांधिलकी शहरासाठी होती आणि त्यांच्याच आशीर्वादामुळे मी आज या पदावर बसलो आणि कणकवली शहरातील नागरिकांनी आशीर्वाद दिल्यामुळे या पदावर बसलो. म्हणून माझी जबाबदारी आहे कुठेतरी माझ्या कणकवली शहरातील नागरिकांना न्याय दिला पाहिजे. माझे शहरातील जर नागरिक एखादा मयत झालं तर त्याला सुद्धा त्याच सन्मानाने स्मशानामध्ये नेलं पाहिजे. या एका भावनेतून ही गाडी आपण या कणकवली शहराला लोकार्पण करतो. या सोहळ्याला मुद्दाम सांगतो, ही माणसं का नेमली तर मला माहिती आहे की या माणसांचं योगदान आहे. कारण मयत झाल्यानंतर कोणी यायला बघत नाही त्यांची सगळं सेवा करायला. ही माणसं म्हणून ही 6 माणसं आणि ते 2 माणसे जे चावी देणार आहेत त्या माणसाला मी नेमलं. कारण कोणतरी चांगला व्यक्ती आणून देऊ शकलो असतो, पण जे खरे लोक या स्मशानामध्ये काम करतात, जे खरे लोक मयत झाल्यानंतर काम करतात, त्यांच्या उपस्थितीने त्यांच्याकडून मला हे करून घ्यायचं होतं म्हणून या लोकांना बोलवलेलं आहे. नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी कणकवली जनतेसाठी गाडीची चांगली सोय केलेली आहे. खांदा मारायला आता कोण लोक मिळत नाही, मारले तर पहिला मारणारा खांदा मारतो, त्यामुळे ही सोय एकदम चांगली आली. आणि नगराध्यक्षाने जनतेसाठी चांगलंच काम केलेलं आहे. साठी जे केलेलं आहे ते एवढं काम केलेलं आहे, याची अत्यंत गरज होती समाजामध्ये. आणि आज खरोखरच गरज आहे. नगराध्यक्ष साहेबांनी ही जी व्यवस्था केली नगराध्यक्ष हे चांगली आहे. आज कणकवलीत जे नगराध्यक्ष साहेबांनी चांगलं प्रकार दिलेलं आहे, याची सेवा आम्ही कणकवली शहरासाठी चांगली करू. आणि ज्यांना कोणाला संपर्क साधायचा असेल तर आमचे नंबर दिले त्याचे संपर्क साधा. आम्ही कधी रात्री 12 वाजता असो, रात्री 1 वाजता असो, तुमच्या सेवेसाठी आम्ही सर्वजण तयारीचे आहोत. हे तुम्हाला सर्वांना माझी नम्र विनंती. आणि खरोखरच आज जी गरज आहे ती गरज आज सर्व आपल्या कणकवली शहरासाठी जी सोय केली ती खरंच अत्यंत महत्त्वाची आहे. कारण आत्ता अशी परिस्थिती आहे की शिव्याची काठी मिळणंसुद्धा कठीण झालेलं आहे. आणि कणकवली शहर एवढं झपाट्याने वाढलं आहे की सगळ्या क्षेत्रातली माणसं कणकवली शहरात राहतात. आणि या आपल्या स्मशानभूमीत नेताना एवढी आमची दमछाक होते, तर ती दमछाक आज समीर नलावडे यांनी खरोखरच पुरविली आहे. आणि ही गाडी अत्यंत म्हणजे आपल्या दोन्ही जिल्ह्यात कुठेही नसून फक्त कणकवली शहरात आपल्या समीर नलावडेंनी केलेली आहे. मी कणकवली नगराध्यक्ष समीर नलावडे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि खरोखर त्यांच्या वडिलांची पुण्याई आहे की तो समीर नलावडे आता नगर बसलेत चेअरमन असतानासुद्धा त्यांच्या वडिलांनी पाहिलेलं आहे, त्यांच्यावर आम्ही वावरलेलो आहे. त्यांच्या खानोळी क्षेत्रातसुद्धा त्यांच्या हस्तक्षेप त्यांची बोललेलो आहे. आणि खरोखरच त्यांना आज खरोखर श्रद्धांजली पोचली असं मी म्हणतो. आणि कणकवली शहराने केलेलं काम खरोखरच स्तुत्य आहे. आणि जे आमच्यावर काम सोपवलं ते आम्ही समीर नलावडेंना खरोखरच दाखवून देऊ की खरंच तुम्ही दिलेल्या वस्तूची आम्ही चीजच केलं आहे असं सांगू. आणि समीर नलावडेंचा आम्ही आभार मानतो. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.